झालं, लावलं. काय त्याला तिथंच येतं 4 वेळा काय माहीत. काढ बाहेर बबड्या. नाही काय तेवढंच आहे. काढलंय सारं त्यातलं मी. नाही गरज. उठा इकडं व्हा. हां धरा इकडे जा. बघा आता बबराव धरलं, रनिंग धरली. शबास. खतरनाक पोरगी असते. कुठं घेऊन जाते काय माहिती. काय करणार आहे तिकडे नेऊन ब्राउनी? काय करते तिकडे नेऊन बाळा? तिकडे खेळ. चल थांब, इथंच उभा राहतो. इथंच थांब, इथंच थांब, इथंच थांब. चल चल आता चल. इथं ठेवलंय. हां. अरे चुकला. किकच मारायची चुकली तुझ्याकडून. हे बघ. लाग ना बबड्या. शिफ्टी. गेलाच तिथं लावलंच भाऊ खालून. चल रावणी. ॲट पोरगी. बरोबर आहे. चालू तिचं बाबू. एका सेकंदात जिकडं तिकडं विषय. कुठं घेऊन चालली? वरती घेऊन चालली का? हुशार आहे पोरगी तशी. अयो. बरं उचल, तिथून उचल. वरती ये वरती. हे शंभू चल गे रावणी. चल बघा. अर हां बरोबर आहे. चल. अरे देवा. तिकडे खेळ. हां नेच तिकडे. थांब. झालं. कसं काढून घेणार?